छेत्री आहे हाम्री मुसी यत्री आहे यो हाम्रा आहे गाउँदैछ गाना आहे टिका सानो आहे अब कता जानु आहे माया गुरुङ आहे त्यसै फुरुङ फुरुङ आहे रेजिना परिवार आहे भोगी नै घरिबार आहे सुस्मिता छेत्री आहे नाक मात्रै यत्री रवि कार्के आहे घरकी कि आर्की रामजी पौडेल मामा घर गौडेल आहे इन्द्रजीसी आहे रौसीको सिसी आहे